फवारणी म्हणजे कोणत्या घ्यावं लागलं तुम्हाला म्हणजे काय? फ्रूट क्रॉप फंगी एनर्जी आलटून पलटून दोन तीन फवारी मारली. एसएटीचे सगळे वापरले? एसएटीचे वापरले. म्हणजे एसएटी वैद्यकीचं पूर्णपणे बंद केलं म्हणजे वापरलंच नाही सुरुवातीपासून. सुरुवातीपासून पण रासायनिक पूर्ण डोस भरायचो. ज्या वेळेला पाऊस वगैरे यायचा त्यावेळेला कांदे पूर्ण ढवळे होऊन जायचे म्हणजे भुरके व्हायचे. ग्रोथ राहत नव्हता असा कांद्यांना. लवकर जाम पात लवकर जाम होऊन जायचे. आताची परिस्थिती अशी पात एकदम कडक आहे. कांदा पण साईज होऊ राहिला. सगळं पाऊस झाला तरी अशी भीती वाटत नाही का बा फवारायला पाहिजे बा असं. बदल असा जाणवला का फवारे तीन वाराला जरी फवारा घेतला तरी काय वाटत नव्हतं म्हणजे काहीच वाटत नव्हतं. आणि पात क्लिअर ग्रोथ चांगला असल्यामुळे फवारा मारण्याची गरज वाटत नव्हती. लवकर लवकर म्हणजे जी पोसायची कमी दिवसा म्हणजे जास्त काता पोसला. ग्रोथ पण छान छान राहिली. मांड पण जाड झाली. कांदा बनला फुल. आणि आता किती दिवसाचा कांदा आहे? आता अडीच महिन्याचा कांदा झाला. अडीच महिन्याचा कांदा झाला. आणि तो प्लॉट आधी लागवड केलाय माझ्या मते आपल्या एक महिनाभर आधी. एक महिनाभर ना? आणि म्हणजे आपली लागवड एक महिन्यानंतर केली. आणि तरी मग कांद्याच्या साईज मध्ये आणि याच्यामध्ये आपण फिरलो होतो तेव्हा त्या प्लॉट मध्ये काय बदल वाटला होता बाबा तुम्हाला? त्यांच्यापेक्षा आपला माल भारी वाटतो. तसं जर केमिकल मध्ये काम करायचं ठरलं तर मग काय काय काम वाढून जात आपलं? फवारणी खूप वाढतात. हे प्रॉडक्ट वापरल्यानंतर आम्हाला असं वाटलं पाऊस आला तरी असं वाटत नव्हतं का फवारा मारलाच पाहिजे म्हणून. उलट असं वाटायचं की पाऊस यायला पाहिजे कांद्याला गारवत तयार होईल. म्हणजे तुम्ही एसीटी वैदिक टेक्नॉलॉजी वापरली त्यामुळं म्हणजे पाऊस पडला तरी इफेक्ट काहीच होत म्हणजे इफेक्ट काहीच नव्हता त्याचा. बरोबर ना? उलट प्लॉट अजून अजून तेज करायचं. पिवळा मावा होताच बरं का जरा पण तो कांद्याच्या म्हणजे खताच्या ताकदीवरून तो मव्याला म्हणजे जुमात नव्हतं. रपरपा पात चालत होती वर त्याच्यामुळं त्याच्यावर रोग मवा असला तरी त्या मव्यामुळे त्याला काही एवढा इफेक्ट होत नव्हता. इफेक्ट होत नव्हतं. बरोबर. तर डिसीज फायटर आता माझ्या मते किती दिवस झाले मारून? आता मारून 8 दिवस झाले. 8 दिवस झाले. तर मारल्यानंतर काही बदल जाणवले होते तुम्हाला? मारल्यानंतर म्हणजे काळुखी वगैरे म्हणजे चमक चमक भरपूर आली. ती मालाला शायनिंग आहे ती आली. खाली माल पण तयार होऊ राहिला. साई चार्जर फवारले. कीटकनाशक मारताना असा त्रास होतो आपल्याला बघा म्हणजे वास येतो त्याचा किंवा क्लोरो वगैरे मारता लोक नाही त्याचा वास येतोच ना. तर मग आपल्या म्हणजे असं काही वाटलं का तुम्हाला मारताना? मारायला आम्ही माणसंच होते पण मग तरी पण ते आता तुम्ही स्प्रे मारत असताना फिरत असाल असा वास म्हणजे असा त्रास होईल आपल्याला असा वास येतो का? केमिकल नव्हतंच ना. नमस्कार. नमस्कार. आपलं नाव गाव आणि येथील पत्ता सांगा. शिवाजी शंकर खाडे राहणार सिंदेवाडी श्रामपूर तालुका सिन्नर जिल्हा नाशिक. जिल्हा नाशिक. सर तर आपण हे कांदा पीक लावलंय जे उन्हाळी कांदा आहे ना? उन्हाळी कांदा. तर आपण याची लागवड कधी केली? 10 जानेवारीला. 10 जानेवारीला. अच्छा. तर आपण याला कोणती टेक्नॉलॉजी वापरली? म्हणजे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरली. तर तुम्हाला याची माहिती सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी माहिती कुठून भेटली होती? आमचे मित्र आहे जे मिठसागरचे डावरे पाटील म्हणून त्यांच्याकडनं माहिती मिळाली. त्यांनी टोमॅटोला वापरलं होतं आणि कांद्याला पण वापरलं. त्यांनी कांद्याला पण? कोणत्या कांद्याला वापरलं त्यांनी? त्यांनी लाल कांद्याला वापरलं होतं. लाल कांद्याला. तर त्यांचे कांदे बघितले होते तुम्ही? बघितले होते. एकदम फर्स्टमध्ये होते. आणि टोमॅटोला त्यांनी शेजारच्या प्लॉटला वापरलं. सुरुवातीला वापरलं नव्हतं.
एकाच गाडीत नेल टोमॅटो, दरामध्ये फरक पडायचा, किंमतीमध्ये फरक होता. मग ते म्हणे तुम्ही काय वापरलं शेजारच्याला, मग त्यांनी पण वापरलं, त्यानंतर मी पण वापरलं. म्हणजे त्यांनी मार्केटला माल नेला टोमॅटोचा, त्यानंतर म्हणजे एकाच शेजारचा फरक पडायचा. कॅरेट माग, कॅरेटच्या पाठी माग व्हरायटी गाडीतला माल, एकाच गाडीतला एकाच दिवशी लावलेला माल आणि एकाच ठिकाणचे आणलेली. म्हणजे सोबतचीच लागवड लागवड होती. अच्छा, तर मग त्यांनी तुम्हाला सांगितलं, म्हणजे त्यांनी वापरलं आणि त्याच्यानंतर तुम्ही वापरलं. अच्छा, तर तुम्ही जे सॉइल चार्जर कृषी अमृत, म्हणजे तुम्ही याची माहिती सांगा, तुम्ही कसं कसं टाकलं, कसं कसं काम केलं. लागवड करते वेळी एक 10 गोणे वापरले. हा, गोकुळ घोटेकर सरांनी आम्हाला पूर्णपणे माहिती दिली. हा, त्यानुसार आम्ही पूर्ण शेड्यूल प्रमाणे वापर केला. आम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळाला. म्हणजे तुम्ही सुरुवातीला 10 बॅग टाकले लागवडीच्या वेळेस, बरोबर? आणि त्यानंतर मग किती दिवसांनी, म्हणजे नंतर कसं काम केलं, काय केलं? सॉइल चार्जर दोन वेळा सोडलं, एकदा पाणी वाट दिलं, पाठ पाणी वाट, एकदा खतामध्ये चोळून दिलं दुसऱ्या डोसला, त्याच्यानंतर दोन तीन फवारी मारली. आतापर्यंत एकदम प्लॉट व्यवस्थित झाला. फवारणी म्हणजे कोणत्या घ्यावं लागल्या तुम्हाला, म्हणजे काय? फ्रूट क्रॉप, फंगी, एनर्जी, आलटून पलटून दोन तीन फवारी मारली. एसएटीचेच वापरले, म्हणजे एसएटी वैद्यकीच पूर्णपणे बंद केलं, म्हणजे वापरलंच नाही सुरुवातीपासून. तर तुम्ही इथून मागे पण कांदा करायचे, बरोबर? हे क्षेत्र किती टोटल? 7 एकर क्षेत्र आहे, म्हणजे पूर्ण 7 एकर क्षेत्र आहे. तर तुम्ही मागच्या वर्षी पण कांदे करायचे, तर मागच्या वर्षी म्हणजे कांद्याचं म्हणजे कसं काम करायचे? किंवा आम्ही पण रासायनिक पूर्ण डोस भरायचो, ज्या वेळेला पाऊस वगैरे यायचा त्यावेळेला कांदे पूर्ण ढवळे होऊन जायचे, म्हणजे भुरके व्हायचे, ग्रोथ राहत नव्हता असा कांद्यांना, लवकर जाम होऊन जायचे. आताची परिस्थिती अशी, पात एकदम कडक आहे, कांदा पण साईज होऊ राहिला, सगळं पाऊस झाला तरी अशी भीती वाटत नाही का बा फवारायला पाहिजे बा असं. आणि मागच्या वर्षी समजा पाऊस पडला तर तुम्हाला लगेच काही स्प्रे घ्यावा लागायचा, पण क्लिअर रिझल्ट नव्हता येत. पण तुम्हाला लगेच फवारे घ्यावं लागायचे का पाऊस पडला तर? उगाळल्यानंतर लगेच फवारे मारा. आताचे हे प्रॉडक्ट वापरल्यानंतर फवारा बिलकुल मारावा लागत नाही लवकर. तर म्हणजे मागच्या वर्षी तुमचं बुरशीनाशक भरपूर मारावं लागलं तुम्हाला थोडक्यात, बरोबर? कीटकनाशक पण. तर या वर्षी म्हणजे काय बदल जाणवलं तुम्हाला? बदल असा जाणवला का, फवारे 3 वाराला जरी फवारा घेतला तरी काय वाटत नव्हतं, म्हणजे काहीच वाटत नव्हतं. आणि पात क्लिअर ग्रोथ चांगला असल्यामुळे फवारा मारण्याची गरज वाटत नव्हती. आणि म्हणजे कांद्याच्या साईज मध्ये किंवा पाती मध्ये किंवा वाढी मध्ये म्हणजे तुम्हाला काही असे बदल जाणवले का? लवकर लवकर म्हणजे जी पोसायची कमी दिवसामध्ये जास्त कांदा पोसला, ग्रोथ पण छान छान राहिली, मांड पण जाड झाली, कांदा बनला फुल. आणि आता किती दिवसाचा कांदा आहे? आता 2.5 महिन्याचा कांदा झाला. 2.5 महिन्याचा कांदा झाला. तर या वर्षी माझ्या मध्ये बाबा लागवडी पण लेट झाल्या, लय लेट झाली, बरोबर ना? तर एवढ्या लेट लागवडीत म्हणजे कांदे झाले का बाहेर, तुम्ही बघितले का? म्हणजे लेट लागवड केली तर थंडी नाही भेटली कांद्यांना, तर कांदे होती नाही, बरोबर ना? नाही होती ना. तर मग तुम्हाला काय वाटतं बाबा, आपण तो प्लॉट पण बघितला होता तुमच्या शेजारचा केमिकलचा, तर त्याच्यामध्ये आणि आपल्या प्लॉट मध्ये त्याच्यात उंची जास्त आहे मांडीला, आपली उंची नाही. आणि तो प्लॉट आधी लागवड केलाय माझ्या मते आपल्या 1 महिनाभर आधी, 1 महिनाभर ना? आणि म्हणजे आपली लागवड 1 महिन्यानंतर केली, आणि तरी मग कांद्याच्या साईज मध्ये आणि याच्यामध्ये आपण फिरलो होतो तेव्हा त्या प्लॉट मध्ये, काय बदल वाटलं होतं बाबा तुम्हाला? त्यांच्यापेक्षा आपला माल भारी वाटतो. आणि आपण लोक जे युरिया वगैरे वापरतात 10-20 वगैरे वापरतात, तसं काही वापरलंय का आपण? नाही ना, नाही वापरलं, तसं काहीच नाही. परत एकरी किती 8 गोणे वापरले का? 5 गोणे वापरले सर्व एकरी. म्हणजे टोटल एकरी म्हणजे सुरुवातीला 10 बॅग, नंतर 5 वापरले दुसऱ्या डोसला. आणि मायक्रो चार्जर वगैरे घेतलं त्यात घेतलं होतं, म्हणजे तुम्ही फक्त रूट न्यूट्री वगैरे घेतलं नव्हतं, म्हणजे पूर्ण वापरलं पण नाही तुम्ही, बरोबर ना? त्याच्यामध्ये दुसऱ्या डोसला सॉइल चार्जर 2-2 लिटर एकरी म्हणजे त्या खतामध्ये तुम्ही टाकलं होतं, म्हणजे सुरुवातीला तुम्ही लागवडीच्या वेळेस 10 बॅग टाकल्या, त्याच्यानंतर सॉइल चार्जर सोडलं, बरोबर?
आणि त्याच्यानंतर परत किती दिवसांनी बॅग टाकल्या? नंतर दुसरा डोस दिला आम्ही, दीड महिन्यानंतर, 45 दिवसानंतर. तर तो बेसल डोस दिल्यानंतर काही असे बदल जाणवले होते? दुसरा बेसल डोस रिपीट केला तुम्ही? खूप बदल जाणवले. कांद्याने एका की अशी ग्रोथ घेतली, एक सारखा पूर्ण प्लॉट एक सारखा झाला. आणि आपण जे समजा लोक युरिया वगैरे वापरतात किंवा 10-26-26, तर तसं जर केमिकल मध्ये काम करायचं ठरलं तर मग काय काय काम वाढून जात आपलं? फवारणी खूप वाढतात. हे प्रॉडक्ट वापरल्यानंतर आम्हाला असं वाटलं, पाऊस आला तरी असं वाटत नव्हतं का फवारा मारलाच पाहिजे म्हणून. उलट असं वाटायचं की पाऊस यायला पाहिजे का त्याला गारवत तयार होईल. म्हणजे तुम्ही एसीडी वैदिक टेक्नॉलॉजी वापरली, त्यामुळं म्हणजे पाऊस पडला तरी इफेक्ट काहीच होत, म्हणजे इफेक्ट काहीच नव्हता त्याचा, बरोबर ना? उलट प्लॉट अजून अजून तेज करायचं. अच्छा. तर आणि समजा आपण जे रोग म्हणतो याला मावा वगैरे येतो, थ्रिप्स वगैरे येतो पोग्यामध्ये, बरोबर, तसं काही जाणवलं का तुम्हाला प्रादुर्भाव? पिवळा मावा होताच बरं का जरा, पण तो कांद्याच्या म्हणजे खताच्या ताकदीवरून तो माव्याला म्हणजे जुमात नव्हतं, रपारपा पात चालत होती वर, त्याच्यामुळे त्याच्यावर रोग मावा असला तरी ते माव्यामुळे त्याला काही एवढा इफेक्ट होत नव्हता, इफेक्ट होत नव्हता, बरोबर. तर तुम्ही रूट न्यूट्री वगैरे पेस्ट क्लिनर वगैरे म्हणजे असं पूर्ण बेसल डोस दिला नव्हता? नाही. तुम्ही म्हणजे 60% टेक्नॉलॉजी वापरली, बरोबर. तरी म्हणजे जर समजा तुम्ही पूर्ण टेक्नॉलॉजी वापरली असती तर अजून बदल जाणवला असता. तर आणि तुम्ही जे आपण म्हणतो खर्चाची बाजू, तर केमिकलमध्ये आणि आपल्या खर्चाची बाजू तुम्हाला काय वाटतं? एकरी किती खर्च वाटतो तुम्हाला? एकरी आता आम्ही सरासरी केमिकलच्या हिशोबात म्हणजे जेवढे पैसे लागायचे त्याच हिशोबात आम्ही चाललो. सरांना आम्ही सांगितलं की आम्हाला त्याच्यावर खर्च घ्यायला नाही पाहिजे, त्याच हिशोबात आम्हाला बजेट बसलं पाहिजे. त्यांनी आम्हाला ते हिशोबामध्ये प्रॉडक्ट वापरायला सांगितलं. आणि तुम्ही अजून स्प्रे कसले कसले घेतले? स्प्रे फ्रूट फंगी डिसीज यालटून पलटून स्प्रे मारले. अच्छा. आणि याला इन्स्टंट वगैरे असं काही दिलं? इन्स्टंट चार्जर वगैरे किंवा एनर्जी बुस्टर दिलं. आणि डिसीज पण दिलं, डिसीज फायटर पण गेलेलं आहे, बरोबर. म्हणजे वैदिकच तुम्ही डिसीज फायटर वगैरे मारलं. तर डिसीज फायटर आता माझ्या मते किती दिवस झाले मारून? आता मारून 8 दिवस झाले. 8 दिवस झाले. तर मारल्यानंतर काही बदल जाणवले होते तुम्हाला? मारल्यानंतर म्हणजे काळुकी वगैरे, म्हणजे चमक भरपूर आली. हा हा हा. मालाला शायनिंग आहे ती आली. खाली माल पण तयार हो राहिला सही चार्जर फवारले. आणि समजा एवढी लेट लागवड केली होती आपण, तर अशा लागवडीत समजा केमिकलचा बेसल डोस भरला असता तर असा कांदा झाला असता का तुमचा? होत नाही. आणि थोडा पाऊस आला का प्लॉट खराब होऊन जात. याच्याने प्लॉट खराब झाला करपा येतो जास्त, बरोबर. तर तुम्हाला म्हणजे काय बदल जाणवले? तुम्ही पण बाहेर प्लॉट बघितले असतील. बाहेर मग करपी येईलच, बाहेर करपे आले. तर करप्याला तुम्हाला काही मारावं लागलं का आपल्या? नाही नाही, आपण हाय साधारणच हाय तीच डोस मारित राहिलो ना. आणि कीटकनाशक मारताना असा त्रास होतो आपल्याला बघा, म्हणजे वास येतो त्याचा किंवा क्लोरो वगैरे मारता लोक? नाही, त्याचा वास येतोच ना. तर मग आपल्या म्हणजे असं काही वाटलं का तुम्हाला मारताना? मारायला आम्ही माणसंच होते, पण मग तरी पण ते आता तुम्ही स्प्रे मारत असताना फिरत असाल असा वास, म्हणजे असा त्रास होईल आपल्याला असा वास येतो का? केमिकल नव्हतंच ना. तर आणि याची टिकून क्षमता पण वाढते, तर म्हणजे कांदा भरपूर दिवस टिकतो हा, कारण आपण याला युरिया वगैरे किंवा केमिकल वगैरे रासायनिकचा वापरच केलेला नाही. ठीक आहे, चालेल सर. तुमचं नाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा. खाडे शिवाजी शंकर, सिंदेवाडी श्रीरामपूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 97-67-51-87-14. ठीक आहे, चालेल. धन्यवाद सर.